आतापर्यंत माझं नाव कैलाश आहे. मला भोले शंकर म्हणतात. जब तक सीधा है बोला है और जिस दिन तीसरी आँख खुलेगा तो त्राही याद रखो. आता मी काल बोललो आमचे आस्तींचे साप कोणाला म्हणतात? घराची, बरोबर. पण या महाराष्ट्राला ते पण माहीत नाही आस्तींचे साप काय आहे. आणि हा दुर्दैव जालन्याचं ते कोण पाचव्यांदा निवडून आणा. आम्ही आमचं रडणं आमच्या स्टेजवर करणारच. काँग्रेसचा स्टेज आहे, काँग्रेस स्टेजवर आम्ही आमचा रोड. आम्ही नारायणगावला काही बोलणार नाही, बबन लोणीकरला काही बोलणार नाही. पण आमच्या पार्टीमध्ये आम्हाला जे लोकांना धोका दिला, आम्हाला जे हे केलं, आम्हाला ते केलं, आम्ही त्याच्याबद्दल बोलणार. मी नारायणगावबद्दल बोललो नाही. पण आता यांची म्हणजे केवढं हुशार लोक आहेत बघा. आणि असा स्टार्ट केलं की नगरपालिका असेल तर यांचा पोट चालवतात. अरे मी म्हणतो बाबा, मी कोणत्या शेतकऱ्याचं शुगर फॅक्टरी खाल्लं नाही, कोणत्या व्यापाऱ्याचे दुकान खाल्लं नाही, कोणाचं जमीन खाल्लं नाही. माझ्यावर करप्शनचा एकही आरोप नाही की जालन्यात एखाद्याने जर म्हटलं की कैलास गोरंट्याने आमची प्रॉपर्टी खाल्ली, चला मी राजकारण सोडून देईन. मी बोलायचं नसतं, बोलणार नव्हतं. पण आज जे बघितलं मी की अशा पिढी, अरे तुम्ही करा ना डेव्हलपमेंट, कोण नाही म्हटलं तुम्हाला. तुम्ही आणा ना नगरपालिका, कोण नाही म्हटलं तुम्हाला आणायला. तुम्ही प्रयत्न करतात, आम्ही प्रयत्न करतो. पण स्वतः करायचे आणि दुसऱ्याला आरोप करायचे हे बरोबर नसतात. आणि मी तर नेहमी समोर बोलतोय, कर्म इज रिटर्न, कर्म तुम्हारे वापस आएंगे. गीता में कहा गया की जैसे कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. आणि मी काल बोललो तो की भूकंप येणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. त्याचा अर्थ तुम्ही राजकीय भूकंप लावून द्यायचं, राजकीय भूकंप की दुसऱ्या दिवशी सर्व पेपरने कैलास गोरंट्याला प्रवेश. तसा काही नाही, खुलासा करून देतो नाराज. ते भूकंप वेगळे आमचे. आतापर्यंत माझं नाव कैलाश आहे. मला भोले शंकर म्हणतात. जब तक सीधा है बोला है और जिस दिन तीसरी आँख खुलेगा तो त्राही याद रखो. काल मी बोललो होतो, 1-2 शेर चांगले बोललो होतो, आमच्या पार्टीबद्दलच बोललो होतो. मतलब के है यार मगर दिल के सब काले हैं. मतलब के यार मगर दिल के सब काले हैं. मौका मिलते ही डसने वाले हैं. किस में कितना जहर है ये हमको मालूम है कि सबसे ज़्यादा सांप हम ही ने पाले. कधी म्हणत नाही मी पुन्हा येईन, दावेशीर येईन, एवढंच सांगतो. जय हिंद.